Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. जगप्रसिद्ध स्कोडा कंपनीची कार खरेदी करण्यासाठी आता आपल्याला गोवा किंवा कोल्हापूर पुण्याला जावं लागणार नाही. स्कोडा कंपनीच्या गोव्यातील कार्यालयामार्फत खास सिंधुदुर्ग वासियांसाठी या वाहनांचं प्रदर्शन स्कोडा कंपनीनं सिंधुदुर्गात आयोजन केलं आहे. यामध्ये दिनांक 13 आणि 14 तारखेला कणकवली इथं आणि 15 आणि 16 तारखेला कुडा इथं स्कोडा कंपनीच्या वाहनांचं भव्य प्रदर्शन होणार आहे. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि जगभरामध्ये जगप्रसिद्ध असलेली जी स्कॉडा गाडी आहे त्याचा जो टेंट आहे तो आता कणकवली या छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये आहे. या गाडीच्या 2 नवीन मॉडेल येथे आणि ह्या स्कॉडा गाडीच्या माध्यमातून उपलब्ध केलेले आहेत कंपनीने. आणि या स्कॉडा गाडीबद्दल नवीनच्या मॉडेलबद्दल जी माहिती आपण आज जाणून घेणार आहोत आणि त्या संदर्भात आपल्यासोबत या गाडीचे जे डिटेल देणार आहेत ते आपले सहकारी आहेत. मी त्यांच्याशी चर्चा करतो. सर, काय सांगू इच्छिता, ही नवीन गाडी लॉन्च झाली आहे मार्केटमध्ये आणि त्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे, काय असेल? नमस्कार, माझं नाव कौस्तुभ काणेकर. ही जी आहे ती स्कॉडा कुशाक आहे आणि त्या बाजूला जी आहे ती स्कॉडा स्लाविया. आज आम्ही आहोत कणकवलीत. स्कॉडा कुशाकमध्ये 2 इंजिन ऑप्शन येतात. एक 1 लिटर TSI येतं, एक 1.5 TSI आहे. ज्याचा जो पॉवर आउटपुट आहे तो 115 PS आणि 178 न्यूटन मीटर्स ऑफ टॉर्क. आणि जो 1.5 मध्ये आहे ते 150 PS येतं, 250 न्यूटन मीटर ऑफ टॉर्क. दोन्ही याच्यात तुम्हाला मॅन्युअल ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला गिअर बॉक्सचा ऑप्शन आहे. आम्ही गाडीत बसून त्याचे फीचर्ससुद्धा एक्सप्लेन करू शकतात, बट आम्ही रिक्वेस्ट करतात की तुम्ही इकडे येऊन कणकवलीत येऊन तुम्ही गाडी बघू शकतात. आम्ही आज आणि उद्या 2 दिवसासाठी इकडे आहे, तो आतमध्ये जाऊन आम्ही फीचर्स बघू. सो ही जी आहे ही स्कॉडा कुशाक टॉप वेरियंट आहे, स्टाईल वेरियंट ज्यांना आम्ही म्हणतात. की टॉप वेरियंटमध्ये तुम्हाला सनरूफ मिळतो, मग तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट्स आहे, वायरलेस चार्जर, ऑटो हेडलॅम्प्स, ऑटो रेन सेन्सिंग वायपर्स, मग क्रूज कंट्रोल येतं. जो इंजिनचा पार्ट आहे इट इज 1 लिटर TSI अगेन विथ जनरेट्स 115 PS आणि 178 न्यूटन मीटर्स ऑफ टॉर्क. तुम्हाला मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक दोन्ही याच्यात तुम्हाला ऑप्शन्स आहे. सेफ्टी वाईज देर इज 6 एअरबॅग्स येतात, मग ABS, EBD, स्टेबिलिटी कंट्रोल, मल्टी कोलिजन ब्रेकिंग असे खूपसे सेफ्टी फीचर्स असतात. स्कॉडाचा मेन फोकस जो असतो तो सेफ्टीवर असतो. त्यामुळे जे ग्लोबल NCAP क्रॅश टेस्ट झालं आहे त्याच्यात 5 स्टार रेटिंग स्कोअर केलं आहे इन बोथ ॲडल्ट आणि चाइल्ड सेफ्टीमध्ये. आता हे स्टॅरिंगचं मत बघितलं त्याला स्टॅरिंग माउंटेड कंट्रोल्स आहे. इकडे जो असतो मल्टी फंक्शन डिस्प्ले किंवा व्हर्च्युअल कॉकपिट आम्ही म्हणतात ते कंट्रोल करायला असतो. इकडे व्हॉल्यूमसाठी आहे, ट्रॅक चेंज करायला आहे. हा इन्फोटेनमेंट सिस्टम येतो विथ अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले कनेक्टिव्हिटी. हा जो AC टच पॅनल आहे हा जो फॅन स्पीडसाठी असतो आणि हा टेम्परेचरसाठी. मग वायरलेस चार्जर आहे, व्हेंटिलेटेड सीट्सचे बटन आहे इकडे. मग ऑटो डिमिंग मिरर येतं. हा सनरूफ पण जो आहे तो तुम्हाला टॉप एंडमध्ये भेटतो. सीट तुम्हाला मागे इट्स 5 सीटर SUV. जो ग्राउंड क्लिअरन्स याचा असतो इट इज 188 mm आहे. आणि जो व्हील बेस आहे तुम्हाला एक्सटिरियरमध्ये मी तुम्हाला दाखवतो. इवन द बूट स्पेस आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. बूट स्पेस इट इज क्वाईट स्पेशियस. ओके, तर याचा जो व्हील बेस आहे जो टायर टू टायर आहे इट इज 2651 mm आहे आणि इट इज द बिगेस्ट इन द सेगमेंट. सो याचा जो लेगरूम आहे तो लेगरूम पण चांगला मिळतो तुम्हाला. मी जस्ट तुम्हाला लेगरूम पण दाखवतो मागच्या सीटवर कसा असतो तो.
हा जर लेगरूम बघितला तर तुम्हाला चांगला लेगरूम मिळतो इकडे. प्लस इकडे बाजूला आर्मरेस्ट पण आहे. हा एक बाजूला आर्मरेस्ट आहे. आणि मागे बूट स्पेस पण आहे. बूट स्पेस पण इट इज वाईट कम्फर्टेबल. 385 लिटर्स. याच्यात तुमचं सीट पण फोल्ड करू शकतात. तुम्ही पाहिजे तर 40-60 स्प्लिट आहे. सीट फोल्ड करू शकता. सो हा जो गिअर बॉक्स आहे दिस इज अ 6 स्पीड टॉर्क कन्व्हर्टर. याच्यात तुम्हाला पार्किंग, रिव्हर्स, न्यूट्रल, ड्राईव्ह आणि स्पोर्ट्स मोड मिळतं. प्लस इकडे पेडल शिफ्ट आहे, म्हणजे तुम्हाला प्लस मायनस तुम्ही गिअर मॅन्युअली शिफ्ट करू शकतात समज तुम्हाला करायचं असेल. तर ह्या तुम्हाला टॉप वेरियंटमध्ये स्टाईल जो वेरियंट आहे त्याच्यात सनरूफ पण येतो. सनरूफ ओपन करून 1 टच पुश आहे. आताच आपण या कौस्तुभ कानेकर यांच्याकडून ह्या गाडीबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आणि स्कॉडाची गाडी म्हणजे जगप्रसिद्ध जे ब्रँड आहेत त्यांच्या ब्रँडची ही गाडी आहे. आणि त्यामुळे हा जो आता ट्रेंड आहे कणकवलीमध्ये लागलेला आहे, कुडामध्ये देखील आहे. ही प्रसिद्ध गाडी आता बरेच जे ग्राहक आहेत ते येऊन इथे बघत आहेत, याची राईड घेत आहेत. त्यामुळे कणकवलीकरांच्या पसंतीस ही गाडी उतरते एवढं मात्र निश्चित. कम्फर्ट चांगला आहे आणि ऑफकोर्स जर्मन कार आहे त्यामुळे ते स्टॅबिलिटी वगैरे चांगली आहे. इंजिन ऑडीचं आहे, सो मस्त. राईड देखील केली जाते. राईड हाय स्पीड स्टेबिलिटी खूप चांगली आहे बाकीच्या ब्रँडपेक्षा. हां सुटेबल आहे. ॲज SUV रगिडनेस आहे गाडीत. गाडी चांगली आहे ओव्हरऑल. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.